हॅलो स्टुडंट्स, मी उत्कर्ष कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपला चॅप्टर चालू होता इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री. याच्यामध्ये स्टार्टिंगला आपण स्टडी केलं क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स, डिफरंट वेनं पॉलिमर कसे क्लासिफाय केले जातात हे आपण बघितलं होतं. त्यानंतर सम इम्पॉर्टंट पॉलिमर्स, जे काही इम्पॉर्टंट पॉलिमर्स आहेत त्याचा आपण स्टडी करतोय. त्याच्यामध्ये लास्ट लेक्चरला आपला एक पॉलिमर स्टडी करून झाला होता. कोणतं होतं ते पॉलिमर? तर रबरचे आपण टाइप्स बघितले होते. दोन टाइपचे, एक नॅचरल रबर आणि सिंथेटिक रबर किंवा व्हल्कनाइज रबर. हे रबरचे प्रॉपर्टीज वगैरे आपण स्टडी केलं होतं लास्ट लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण पुढचे पॉलिमर्स स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. रबर नंतर इम्पॉर्टंट पॉलिमर आहे पॉलिथीन किंवा ह्यालाच म्हणतात पॉलीइथिलीन. आता इथिलीनचं मोनोमर इथिलीन किंवा इथिलीनपासून पॉलिथीन तयार केलं जातं. एक मोनोमर इथिनचा जसे नंबर ऑफ मोनोमर काय होतात, ॲड होतात, एकांमध्ये जॉईन होतात. ॲडिशन पॉलिमरायझेशन प्रोसेसनं हे पॉलिमर तयार होतं पॉलिथीन. याच्यातच कळतं आपल्याला इथिन एक मोनोमर आहे, तो नंबर ऑफ टाइम्स एकत्र येतो आणि त्याचं पॉलिथीन तयार होतं. तर पॉलिथीन बॅग्स वगैरे जे असतात ते ह्या पॉलिथीन पॉलिमरपासून प्रिपेअर केलं जातं. तर बघा, पॉलिथीन इज द सिम्पलेस्ट अँड मोस्ट कॉमनली युज्ड हायड्रोकार्बन थर्मोप्लास्टिक अँड हॅज अ फॉलोविंग स्ट्रक्चर. आता ह्याचं जे स्ट्रक्चर असेल ते तुम्हालाही सांगता येईल. इथिनचं स्ट्रक्चर कसं काढतो आपण? CH2 डबल बॉन्ड CH2. हे काय झालं तुमचं इथिन ऑर इथिलीन. त्यालाच इथिलीन काय झालं तुमचं कॉमन नेम आहे इथिन, IUPAC नेम. मग हे जे इथिन आहे, इथिन एक नंबर ऑफ टाइम्स घ्यायचं, n नंबर ऑफ टाइम्स n CH2 डबल बॉन्ड CH2. मग तयार होताना तुमचा पॉलिमर काय तयार होईल? फक्त n नंबर काय घ्यायचं, ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचा आणि जो तुमचा डबल बॉन्ड आहे तो रिमूव्ह होतो. काय होतं? CH2 सिंगल बॉन्ड CH2. असे नंबर ऑफ तिथं CH2 ॲड होत जातात. बघा, खाली स्ट्रक्चर दिले तुम्हाला CH2 आणि खाली ह्याच्या बाहेर हा जो तुमचा ब्रॅकेट आहे, ब्रॅकेटच्या बाहेर काय लिहिलं त्यांनी? n. तर n म्हणजे काय? तर नंबर ऑफ टाइम्स हे जे रिपीट होतं युनिट CH2 हे नंबर ऑफ टाइम्स काय होतं तुमचं रिपीट होतं. ते जे स्ट्रक्चर तयार होतं त्याला काय म्हणतात? तर पॉलिमर म्हणतात. तर पॉलिथीन इज द सिम्पलेस्ट हायड्रोकार्बन. ह्याच्यामध्ये फक्त कार्बन आणि हायड्रोजनच येतात. इथिनचं जे मोनोमर आहे इथिलीन किंवा इथिन, त्याच्यापासून हे पॉलिथीन काय होतं प्रिपेअर होतं. तर IUPAC नेम ऑफ पॉलिथीन इज द पॉलीइथिन. IUPAC नेम काय? आता मी सांगितलं तसंच. इथिलीन तुमचं काय असतं? कॉमन नेम असतं. मग त्याच्यापासून तयार होणारं पॉलिथीन, पॉलिइथिलीन काय असणार आहे? कॉमन नेम असेल. आणि इथिन फक्त वापरला तुम्ही, ETHE इथिन, त्यालाच जर पॉली वापरला पॉलिथीन. हे काय झालं त्याचं IUPAC नेम. मग पॉलिथीन इज ऑफ 2 काइंड्स. त्याचे टाईप किती आहेत? तर 2 टाईप आहेत. कुठले आहेत? एक लो डेन्सिटी पॉलिथीन आणि दुसरा हाय डेन्सिटी पॉलिथीन. कुठले 2 टाईप आहेत बघा? इथिनच काय प्रिपेअर होणार तुमचा? इथिनिस म्हणजे CH2 आणि ॲरो चौकटी कंस काढायचा किंवा तो स्क्वेअर कंस आणि त्याच्या बाहेर n लिहायचं. ते काय झालं तुमचं इथिन. ह्या इथिनमध्ये परत 2 टाईप आहेत, लो डेन्सिटी पॉलिथीन आणि हाय डेन्सिटी पॉलिथीन. फर्स्ट आपण लो डेन्सिटी पॉलिथीन स्टडी करूया. त्याच्यासाठी शॉर्ट फॉर्म यूज करतात तर LDP, लो डेन्सिटी पॉलिथीन. LDP इज ऑब्टेन्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ इथिलीन अंडर हाय प्रेशर. किती प्रेशर आहे बघा? 1000 to 2000 ॲटमॉस्फिअर अँड टेम्परेचर 350 to 570 केल्विन. म्हणजे 350 to 570 केल्विन म्हणजे 350 ते 570 केल्विनला काय होतं हे टेम्परेचर द्यायचं. आणि प्रेशर काय आहे? हाय प्रेशर आहे, 1000 ते 2000 ॲटमॉस्फिअर प्रेशर इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन किंवा पेरॉक्साईड ॲज अ इनिशिएटर. आता इथे पेरॉक्साईड आपण जो मेकॅनिझम बघितला होता फ्री रॅडिकल मेकॅनिझम, त्याच्यामध्ये एक पेरॉक्साईड लागतं, रॅडिकल इनिशिएटर. म्हणजे रॅडिकल इनिशिएट होण्यासाठी जो पेरॉक्साईड म्हणजेच काय 2 ऑक्सिजन असलेलं कंपाऊंड. मग ते 2 ऑक्सिजनमधला जो बॉन्ड असतो, ऑक्सिजन जो बॉन्ड असतो तो काय होतो? बॉन्ड ब्रेक होऊन जे कंपाऊंड तयार होतं त्याच्यातून काय होतं? रॅडिकल्स तयार होतात. ते आपण बघितलं होतं फ्री रॅडिकल मेकॅनिझममध्ये. ते एकदा रिवाईज करा इथं. मग आता पॉलिथीन आता शिकतोय आपण. पॉलिथीन लो डेन्सिटी पॉलिथीन किंवा हाय डेन्सिटी पॉलिथीन, कोणतंही पॉलिथीन असू दे. तुमचा मोनोमर काय येणार आहे? इथं इथिनच मोनोमर येतो. इथिनपासूनच ते काय केलं जातं? प्रिपेअर केलं जातं. फक्त प्रिपरेशनच्या ज्या कॅटलिस्ट असतील, कॅटलिस्ट किंवा रिॲक्शन कंडिशन जे असतील त्याच्यानुसार त्याला लो डेन्सिटी किंवा हाय डेन्सिटी म्हटलं जातं. मग लो डेन्सिटीमध्ये प्रेशर काय असतं? तर प्रेशर हाय प्रेशर असतं 1000 to 2000 ॲटमॉस्फिअर आणि टेम्परेचर 350 to 570 केल्विन म्हणजे 350 ते 370 केल्विन. फक्त हे टेम्परेचरची रेंज लक्षात ठेवा आणि प्रेशरची रेंज लक्षात ठेवा. आणि पॉलिमर काय मिळतं तुम्हाला? लो डेन्सिटी पॉलिथीन. बघा आहे ते रिॲक्शन काय दाखवली तुम्हाला? आहे तेच इथिन घेतलाय मॉलिक्यूल, CH2 डबल बॉन्ड CH2
इथिनचं स्ट्रक्चर आहे. कशाच्या प्रेझेन्समध्ये घेतलं, पेरॉक्साईड O2, ट्रेसेस ऑफ O2 किंवा पेरॉक्साईड जर लिहिलं तरी चालेल ॲरोवर. बेन्झॉल पेरॉक्साईड किंवा काय कोणतंही पेरॉक्साईड तिथं यूज केलं जातं. पेरॉक्साईड ॲट 350 to 370 केल्विन आणि 1000 to 2000 ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. जे पॉलिमर मिळणार आहेत ते पुढे काय मिळणार तुम्हाला, लो डेन्सिटी पॉलिथिन. त्याच्यासाठी वापरलं LDP आहे. याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला काय होणार, तुम्ही लिहिताना कसं लिहायचं आता, CH2 सिंगल बॉन्ड CH2 आणि इथं काय येणार, ॲरोच्या नंतर तुमचं इथं N येईल आणि इथं N नंबर ऑफ टाइम्स तुमचे मोनोमर यूज केले जातील. हीच रिॲक्शन होणार आहे. फक्त पॉलिमर मिळताना काय मिळतात तर तुम्हाला लो डेन्सिटी पॉलिमर. फक्त रिॲक्शन कंडिशनवरती डिपेंड आहे, लो डेन्सिटी मिळणार का हाय डेन्सिटी मिळणार. The mechanism of this reaction involves free radical addition and H atom abstraction. आता याचा मेकॅनिझम काय, जो आपण फ्री रॅडिकल मेकॅनिझम बघितलाय अगोदरच्या लेक्चर व्हिडिओमध्ये झालाय. हा फ्री रॅडिकल मेकॅनिझम पॉलिमरायझेशन प्रोसेसमध्ये, क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स डिपेंडिंग अपॉन द मोड ऑफ पॉलिमरायझेशन किंवा पॉलिमरायझेशन प्रोसेसमध्ये आपण ॲडिशन पॉलिमर स्टडी केला तेव्हा तुम्हाला हा मेकॅनिझम एक्सप्लेन केलेला आहे. प्रत्येकदा तो व्हिडिओ बघा, त्याच्यात तुम्हाला ते मेकॅनिझम तो समजेल. मग आता याच्यामध्ये काय होतं तर लो डेन्सिटी पॉलिमरमध्ये जे चेन असतात, पॉलिमर चेन, ते त्याच्यामध्ये ते पॉलिमर चेन काय असतात, लूजली हेल्ड अँड पॉलिमर हॅज लो डेन्सिटी. ज्यात पॉलिमरचे चेन जे असतात एकमेकांमध्ये ब्रांचिंग होतं किंवा ते चेन एकमेकांना जॉईन झालेले असतात. म्हणजे एक मोनोमर दुसऱ्या मोनोमरला जॉईन होताना काय होतं तर ते लूजली हेल्ड असतं. त्याच्यामध्ये एकदम लूज बॉन्ड असतात किंवा लूजली हेल्ड असतात. त्यामुळे त्याच्यामध्ये जे पॉलिमर तयार होतात ते तुमचे काय होतात तर लो डेन्सिटी पॉलिमर तयार होतात. नेक्स्ट पॉईंट आहे प्रॉपर्टीज ऑफ LDP म्हणजेच लो डेन्सिटी पॉलिमरच्या किंवा लो डेन्सिटी पॉलिथिनच्या प्रॉपर्टीज स्टडी करणार. आता इथून पुढे असंच आहे, जे तुम्ही पॉलिमर स्टडी करणार आहे, जो इम्पॉर्टंट जे पॉलिमर असेल त्या पॉलिमरचं पहिल्यांदा जनरल इंट्रोडक्शन अबाउट दिस पॉलिमर किंवा त्याची रिॲक्शन किंवा ते पॉलिमर कसं असतं, त्याच्यानंतर त्याचे प्रॉपर्टीज आणि नंतर युजेस. मग तुम्हाला शक्यतो एक रिॲक्शन आणि युजेस इतकं पडतं, प्रॉपर्टी बऱ्यापैकी विचारल्या जात नाहीत, पण तरी लक्षात ठेवा त्याच्या प्रॉपर्टीज. आता जे लो डेन्सिटी असतील ते काय सांगितलं होतं मी तुम्हाला, लूजली हेल्ड असतात. त्याचे जे बॉन्ड्स असतात ते एकमेकांना काय होतात, लूजली हेल्ड असतात. त्यामुळे ते काय असतं, फ्लेक्झिबल असतं. लूजली हेल्ड असल्यामुळे ते फ्लेक्झिबल असतं. बट टफ काय असतात, LDP फिल्म्स आर एक्स्ट्रीमली फ्लेक्झिबल बट टफ, केमिकली इनर्ट अँड मॉइश्चर रेझिस्टन्स. लक्षात राहतील मला वाटतं. आता काय, एक्स्ट्रीमली फ्लेक्झिबल बट टफ. फ्लेक्झिबल जरी असलं तर ते टफ असतं, म्हणजे जरी लवचिक असलं तरी प्लॅस्टिक आता बघा एक असतं काय असतं त्याच्यात टफ असतं पण फ्लेक्झिबल असतं. तुम्ही त्याला त्याचा साईज कमी जास्त करू शकता. म्हणजे काय असतं, ते फ्लेक्झिबल असतं बट टफ, केमिकली इनर्ट. त्याच्या केमिकलवर कोणतीच रिॲक्शन होत नाही त्या पॉलिमरच्या. आता पॉलिथिन वगैरे बॅग्स आपण बघतो त्याची लवकर डिग्रेड होत नाही ते, किंवा इझी मायक्रो ऑर्गॅनिझमनं वगैरे डिग्रेड होत नाही. त्यामुळे ते काय असतं, केमिकली इनर्ट अँड मॉइश्चर रेझिस्टन्स. म्हणजे मॉइश्चर जे असतं ते काय असतं, रेझिस्टन्स असतं. ते मॉइश्चर काय करत नाही, ॲब्सॉर्ब करून घेत नाही. कोणतंच प्लास्टिक, पॉलिथिन म्हणजे प्लास्टिकच आहे, प्लास्टिक काय करत नाही, ते मॉइश्चर ॲब्सॉर्ब करून घेत नाही. इट इज अ पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी विथ मेल्टिंग पॉईंट 110 डिग्री सेल्सिअस. आता याचं काय, पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटीचं आता प्लास्टिकमधून कधी इलेक्ट्रिसिटी हे होत नाही, फ्लो होत नाही, इलेक्ट्रिसिटी त्याच्यातून पास होत नाही. त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी विथ मेल्टिंग पॉईंट 110. 110 त्याचा मेल्टिंग पॉईंट किती असतो, 110 डिग्री सेल्सिअस. आता युजेस काय आहेत बघा, त्याचे प्रॉपर्टी समजले असतील. फ्लेक्झिबल पण टफ असतं, केमिकली इनर्ट, मॉइश्चर रेझिस्टन्स, पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आणि मेल्टिंग पॉईंट 110 डिग्री सेल्सिअस. तर राईट लास्ट आहे तर युजेस. लास्ट पॉईंट, लो डेन्सिटी पॉलिथिनमध्ये युजेस ऑफ LDP. LDP इज मेनली युज्ड इन द प्रिपरेशन ऑफ पाईप्स फॉर ॲग्रिकल्चर. आता ज्या PVC पाईप्स असतात ॲग्रिकल्चरलमध्ये ज्या यूज करतात बघा, किंवा पॉलिथिन पाईप्स पण असतात, त्या ॲग्रिकल्चरमध्ये ज्या यूज केले जातात पाईप्स, त्या कशापासून तयार करतात तर लो डेन्सिटी पॉलिथिनपासून. त्या कारण त्या फ्लेक्झिबल असतात. जेव्हा पाणी त्या तुम्हाला असं ते फोल्ड करून वगैरे ठेवता येतं. त्या फ्लेक्झिबल पाईप असतात. म्हणून ज्या ॲग्रिकल्चरमध्ये जे यूज करतात पाईप्स त्या कशापासून बनवलेल्या असतात तर लो डेन्सिटी पॉलिथिनपासून. इरिगेशन, डोमेस्टिक वॉटर लाईन कनेक्शन्स ॲज वेल ॲज इन्सुलेशन टू इलेक्ट्रिकल केबल्स, किंवा इलेक्ट्रिक ज्या केबल्स असतात दिसतं आपल्याला, ते ब्लॅक कलरची वायर असते बघा केबलची वगैरे, त्या इलेक्ट्रिक वायर्सवर काय येतं, इन्सुलेशन. म्हणजे वरती फक्त इन्सुलेट करण्याचं काम करतं, म्हणजे त्याच्यातून आपल्याला करंट वगैरे बसू नये, आपण त्या वायरला हेल्प करू शकतो. किंवा आपल्या चार्जरच्या ज्या वायर्स असतात त्या आपण कशापासून बनवले असतात, ते ह्या लो डेन्सिटी पॉलिथिनपासून बनवलेल्या असतात. त्याचं ते युजेसमध्ये तुम्ही लिहू शकता. वॉटर कनेक्शनच्या पाईप्स, इरिगेशन किंवा ॲग्रिकल्चरल फील्डमध्ये, डोमेस्टिक वॉटर कनेक्शन्स किंवा इन्सुलेशन फॉर केबल इलेक्ट्रिक केबलसाठी इन्सुलेशन म्हणून यूज केलं जातं. इट इज ऑल्सो युज्ड इन सबमराईन केबल इन्सुलेशन, किंवा सबमराईनच्या केबल इन्सुलेशनसाठी पण हे यूज केलं जातं. इट इज युज्ड इन प्रोड्युसिंग एक्सक्लुडेड फ्लेम्स शीट्स मेनली फॉर पॅकिंग अँड हाऊस
रिल्स वर्ल्ड युजेस लाईक इन प्रिपरेशन ऑफ स्क्वीज बॉटल्स, अट्रॅक्टिव्ह कंटेनर्स, किंवा आता बॉटल्स वगैरे तयार करण्यासाठी पण बघतो आपण पॉलिथिनच्या बॉटल्स असतात, जे ड्रिंकिंग पाणी पिण्यासाठी वगैरे बॉटल्स वापरतात त्या पॉलिथिनच्या असतात, त्या बॉटल प्रिपेअर करण्यासाठी पण काय होतं ह्याचा यूज होतो. मग हे जे पॉलिमर्स आहेत लो डेन्सिटी पॉलिमर्स, तर ते काय असतात थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स असतात. तुम्ही त्याला हिट केलं किंवा पॉलिथिन थर्मोप्लास्टिकच असतं, त्याला हिट केल्यानंतर तुम्ही काय होतं ते सॉफ्ट होतं, ते सॉफ्ट झाल्यानंतर तुम्ही त्याला पाहिजे तसा शेप देऊ शकता, त्यामुळे त्याला रिशेप किंवा रिमोल्ड म्हणतात. आता खाली एक्झाम्पल्स दिलेत बघा, दिसते तुम्हाला हे पाईप्स. तर हे बघितल्यानंतर लक्षात येत असेल, डायग्राम बघितल्यानंतर ही जी पाईप आहे घरी वापरतात, पाणी जे वॉटर कनेक्शन वगैरे असतात तिथं वापरतात, किंवा ॲग्रिकल्चर फील्डमध्ये ज्या मोठ्या असतात त्याची साईज फक्त मोठी असते. मग हे तुम्हाला काय करतात फ्लेक्झिबल येतं, फोल्ड वगैरे करून ठेवता येतं, मी सांगितलं तेच. किंवा कंटेनर्स वगैरे असतात, बकेट्स वगैरे जे असतात ते पण काय करतात, ह्या पॉलिमर्स पण फ्लेक्झिबल पाहिजे. लो डेन्सिटी पॉलिमर्स ते लूजली हेल्ड असतं त्यामुळे ते फ्लेक्झिबल होतं. किंवा ह्या बॉटल्स, त्या इंक बॉटल्स वगैरे असतात बघा, त्या पण ह्याच्यापासून तयार केले जातात. समजलं का बघा, लो डेन्सिटी पॉलिथिन. लो डेन्सिटी का म्हणतात, तर त्याचे लूजली हेल्ड असतात, ते तयार होताना काय होतं लूजली हेल्ड तयार होतं, आणि फक्त इथं टेम्परेचर आणि प्रेशर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, त्याच्यावरून ते कळतं. लो डेन्सिटी पॉलिथिन. मोनोमर काय आहे तुमचा, इथिनच आहे, त्याच्यापासून तयार केलं आहे. आता नेक्स्ट बघूया आपण हाय डेन्सिटी पॉलिथिन. नेक्स्ट टाईप आहे पॉलिमरचा, पॉलिथिनमध्येच नेक्स्ट टाईप आहे हाय डेन्सिटी पॉलिथिन. आता आपण लो डेन्सिटी बघितलं, आता त्याच्यानंतर हाय डेन्सिटी पॉलिथिन. त्याला काय वापरायचं, HDP. हाय डेन्सिटी पॉलिथिनलाच म्हणतात HDP. इट इज इसेन्शियली अ लिनियर पॉलिमर. हे काय असतं, लिनियर पॉलिमर्स असतात विथ हाय डेन्सिटी ड्यू टू क्लोज पॅकिंग. त्याची काय असते, हाय डेन्सिटी असते. तर अगोदर बघितलं आपण लूजली हेल्ड असतं त्यामुळे ते काय असतात, लो डेन्सिटी असतात. तर इथं काय असणार आहेत, क्लोज पॅक असतात, एकमेकांच्या एकदम जवळ असतात, क्लोज पॅक असतात, म्हणून त्यांना काय म्हणतात, तर हाय डेन्सिटी पॉलिथिन किंवा हाय डेन्सिटी पॉलिमर, पॉलिथिन, HDP वगैरे यूज केलं जातं. हाय डेन्सिटी पॉलिथिन. मग ह्याच्यामध्ये मोनोमर काय यूज करणार आहे, जो अगोदर आपण यूज केला होता इथिनचाच मोनोमर यूज करायचा, कारण पॉलिथिनच प्रिपेअर होणार आहे. CH2 डबल बॉन्ड CH2. फक्त टेम्परेचर बघा काय घेतले, तर 333 केल्विन म्हणजे 333 केल्विन, आणि 343 केल्विन म्हणजे 343. 333 to 343 केल्विन. प्रेशर किती, 6 to 7 ॲटमॉस्फिअर एवढंच प्रेशर आहे. आणि इथं कॅटलिस्ट यूज केला आहे. तर कॅटलिस्टचं नाव काय आहे, तर झिग्लर नॅटा कॅटलिस्ट. कॅटलिस्ट लक्षात ठेवा, त्या कॅटलिस्टचं नाव आहे झिग्लर नॅटा कॅटलिस्ट. तो कॅटलिस्ट काय असतो, तर इट इज द कॉम्बिनेशन ऑफ ट्रायइथाइल ॲल्युमिनियम विथ टिटॅनियम टेट्राक्लोराइड. ट्रायइथाइल ॲल्युमिनियम, अनेकदा सांगते, झिग्लर नॅटा कॅटलिस्ट म्हणजेच काय, ट्रायइथाइल ॲल्युमिनियम विथ टिटॅनियम टेट्राक्लोराइड. फक्त लक्षात ठेवा, किंवा डायरेक्ट झिग्लर नॅटा कॅटलिस्ट लिहिले तर चालेल, किंवा नुसतं कॅटलिस्ट लिहिले तरी चालेल ॲरोवर. फक्त मोनोमर घ्यायचा, CH2 डबल बॉन्ड CH2. टेम्परेचर लक्षात ठेवा, 333 343 केल्विन. ॲटमॉस्फिअर 6 to 7 ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. आणि कॅटलिस्ट यूज करायचा झिग्लर नॅटा कॅटलिस्ट. तो काय असतो, तर विच इज द कॉम्बिनेशन ऑफ ट्राय इथिल. डिफरन्स समजला असेल, तिथं टेम्परेचर रेंज वेगळी होती, इथं टेम्परेचर रेंज वेगळी आहे, प्रेशर वेगळं होतं, इथं प्रेशर वेगळं आहे, तिथं हाय प्रेशर होतं, इथं प्रेशर कमी आहे, आणि तिथं कॅटलिस्ट यूज केला नव्हता, इथं फक्त आपण कॅटलिस्ट यूज केला. तिथं फक्त इनिशिएटर म्हणून काय यूज केलं होतं, तर पेरॉक्साईड यूज केला होता. झिग्लर नॅटा कॅटलिस्ट विच इज द कॉम्बिनेशन ऑफ ट्राय इथाइल ॲल्युमिनियम विथ टिटॅनियम टेट्राक्लोराइड. मग आता ह्याच्या प्रॉपर्टीज बघा, HDPच्या प्रॉपर्टी काय असेल, HDP इज अ क्रिस्टलाइन मेल्टिंग पॉईंट इन द रेंज ऑफ 144 to 150 डिग्री सेल्सिअस. किती आहे टेम्परेचर, 144 ते मेल्टिंग पॉईंट 144 to 150. त्याचा किती होता, 110 होता. पुअर कंडक्टर होता आणि 110 होता, म्हणजे कमी होता मेल्टिंग पॉईंट. इथं काय मेल्टिंग पॉईंट जास्त आहे. आणि हे काय आहे, तर क्रिस्टलाइन आहे. काय तुमचं हे क्रिस्टलाइन आहे, विच इज मच स्टिफर दॅन LDP. हे काय असतं, जरा जास्त स्टिफ असतं, म्हणजे त्याला स्टिफनेस जास्त असतो LDP पेक्षा. इट हॅज अ हाय टेन्सिल स्ट्रेंथ अँड हार्डनेस. ह्याला जर आता हार्डनेस, आता HDP आहे म्हणजे जास्त क्लोजली पॅकिंग आहे, मॉलिक्युल्स काय झाले ते एकदम क्लोज एकमेकांच्या जवळ आहेत, त्यामुळे ह्याचं टेन्सिल स्ट्रेंथ जास्त असते, हार्डनेस जास्त असतो. इट इज अ मोर रेजिस्टंट टू केमिकल दॅन LDP. म्हणजे आता केमिकल्स जे असतील बाहेरचे कुठले पण तुम्ही केमिकलचा यूज केला तर हे काय असतं, मोर रेजिस्टन्स असतात. हे जे पॉलिमर्स आहेत, कुठली HDP जे पॉलिमर्स आहेत म्हणजेच हाय डेन्सिटी पॉलिथिन काय असतं, जास्त केमिकली इनर्ट्स किंवा रेजिस्टंट. केमिकलला काय असतं, रेजिस्टन्स असतात, त्याच्यावर काही इफेक्ट होत नाही केमिकलचा, ॲज कम्पेअर्ड टू LDP. LDPपेक्षा जास्त ते रेजिस्टन्स असतात केमिकल्सना, त्याच्यावर इफेक्ट होत नाही. एवढे 4-5 प्रॉपर्टी तुमच्या लक्षात राहतील. आता राहिले काय फक्त आपले युजेस ऑफ HDP.
हाय डेन्सिटी पॉलिथिन इज यूज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ टॉयज. कशासाठी यूज होतो तर ह्याचा मेनली यूज असतो मॅन्युफॅक्चर ऑफ टॉयज अँड अदर हाऊस होल्ड आर्टिकल्स लाईक बकेट्स. आता बकेट्स माहीत असतील तुम्हाला, प्लॅस्टिकचे असतात बकेट्स वगैरे घरात बघा, ते बकेट्स, डस्टबिन्स, बॉटल्स, पाईप्स एक्सेट्रा हे सगळं मॅन्युफॅक्चर करण्यासाठी HDP वापरतात. कारण हे काय असतं एकदम सॉफ्ट नसतं, जरा स्टिफनेस असतो ह्याला, ते जरा हार्ड असतं किंवा हार्डनेस असतो. त्यामुळे हे हाऊसहोल्डमध्ये बकेट्स, डस्टबिन किंवा बॉटल्स, पाईप्स, त्यानंतर टॉईज हे प्रिपेअर करण्यासाठी हे HDP वापरतात. तुम्हाला क्वेश्चन कसा येऊ शकतो, राईट द युजेस ऑफ HDP किंवा राईट द युजेस ऑफ LDP. त्यावेळी तुम्हाला LDPचे आणि HDPचे वेगवेगळे युजेस लिहावे लागतील. जो क्वेश्चन पडलाय, जर असा क्वेश्चन असेल राईट द युजेस ऑफ पॉलिथिन, तेव्हा काय प्रश्न आहे, दोन्हींची जरी लिहिले तरी चालतील. पण जेव्हा एक स्पेसिफिक विचारतील तेव्हा कोणतं तर एक तुम्हाला त्याचे युजेस लिहावे लागतील. त्याच्यानंतर कशासाठी यूज होतं तर इट इज युज्ड टू प्रिपेअर लॅबोरेटरी वेअर्स. कशासाठी लॅबोरेटरी वेअर्स अँड अदर ऑब्जेक्ट्स वेअर हाय टेन्सिल स्ट्रेंथ. अँड अदर ऑब्जेक्ट जे असतील ज्याला हाय टेन्सिल स्ट्रेंथ लागते, लॅबोरेटरी वेअर्स किंवा लॅबोरेटरीमध्ये जे इन्स्ट्रुमेंट असतील ते प्रिपेअर करण्यासाठी पण होतं. जे प्लॅस्टिकचे वगैरे इन्स्ट्रुमेंट असतील ते प्रिपेअर करण्यासाठी पण ह्या HDPचा यूज होतो. कारण हे काय असतं, केमिकलना रेजिस्टन्स असतं, त्यामुळे हे वापरले जातात. किंवा अदर ऑब्जेक्ट्स वेअर हाय टेन्सिल स्ट्रेंथ अँड स्टिफनेस इज रिक्वायर्ड. किंवा जिथं हाय टेन्सिल आणि स्टिफनेस रिक्वायर्ड असतो तिथं पण हे काय केलं जातात, पॉलिमर्स यूज केले जातात. कोणते HDP. आता खाली दाखवले बघा, हे टॉयज आहेत प्रिपेअर केले किंवा लॅबोरेटरी वेअर्समध्ये पण ह्याचं काय केलं जातं, यूज केलं जातं. आणि इकडे डस्टबिन्स आहेत, हे डस्टबिन दाखवलेत. डस्टबिन प्रिपरेशनमध्ये पण जे HDP असतं, हाय डेन्सिटी पॉलिथिन. पॉलिथिन नंतरचं नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉलिमर आहे टेफ्लॉन. ह्या टेफ्लॉनचा यूज कुठे होतो तर जे नॉनस्टिक कुकिंग वेअर्स असतात, म्हणजे युटेन्सिल जे नॉनस्टिक पॅन्स किंवा युटेन्सिल जे असतील ते प्रिपेअर करण्यासाठी ह्या टेफ्लॉनचा यूज होतो. मग हे टेफ्लॉन हे याचं काही कमर्शियल नेम आहे. टेफ्लॉन इज कमर्शियल नेम, बट त्याचं केमिकल नेम किंवा केमिकली त्याच्यामध्ये कुठले कंपाऊंड असतात तर केमिकल नेम आहे त्याचं पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन. मग तुम्हाला क्वेश्चन काय येतो तर राईट द युजेस ऑफ टेफ्लॉन असं आलं तर तुम्ही लिहू शकता, नॉनस्टिक कुकिंगमध्ये वगैरे वापरतात. पण जर असं आलं क्वेश्चन राईट द युजेस ऑफ पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन, मग पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन म्हणजेच काय तर टेफ्लॉन आहे. काय होतं, जो तुमचा इथिलीन मॉलिक्यूल असतो CH2 डबल बॉन्ड CH2, त्याच्यामधले हायड्रोजन कशानं रिमूव्ह होतात तर फ्लोरीन ॲटमनं, म्हणजे CF2 डबल बॉन्ड CF2 हे स्ट्रक्चर तयार होतं, त्याला म्हणतात पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन. हे बघा स्ट्रक्चर CF2 डबल बॉन्ड CF2. इथिनमध्ये काय असतं CH2 डबल बॉन्ड CH2, त्याच्या ठिकाणी फक्त काय येतं F2 ग्रुप येतो, CF2 डबल बॉन्ड CF2. टेट्राफ्लुरो, मग मोनोमर त्याला काय म्हणतात तर मोनोमर त्याचा मोनोमर काय असणार आहे तुमचा टेट्राफ्लुरोइथिलीन. फक्त त्याला आपण अगोदर पॉली लावलं तर पॉलिमर तयार होतो. एका मोनोमरपासून एक नंबर ऑफ मोनोमर जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय होतं, पॉलिमर तयार होतो. मग इथं मोनोमर काय आहे तर टेट्राफ्लुरोइथिलीन, त्याच्यापासून काय तयार होणार आहे तर पॉलिमर तुमचं CF2 डबल बॉन्ड CF2. मग ते काय असतं तर रूम टेम्परेचरला गॅस स्वरूपात असतं, विच इज द गॅस ॲट रूम टेम्परेचर. पुढे बघा, टेट्राफ्लुरोइथिलीन इज पॉलिमराइज्ड बाय युझिंग फ्री रॅडिकल इनिशिएटर सच ॲज हायड्रोजन पेरॉक्साईड. आता जेव्हा तुमचं तयार होणार आहे टेफ्लॉन किंवा पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन, तर मोनोमर काय यूज केला आपण टेट्राफ्लुरोइथिलीन CF2 डबल बॉन्ड CF2. हा जो मोनोमर कसा पॉलिमराइज होतो तर फ्री रॅडिकल मेकॅनिझम, म्हणजे जो आपण ॲडिशन रिॲक्शनमध्ये बघितला फ्री रॅडिकल मेकॅनिझम, त्या मेकॅनिझमनं काय होते ही रिॲक्शन होते. तर खाली रिॲक्शन आहे बघा, दिलं का टेट्राफ्लुरोइथिलीन, रिॲक्शन दिसते बघा तुम्हाला CF2 डबल बॉन्ड CF2. फक्त इथे N घेतलंय, N नंबर ऑफ, म्हणजे नंबर ऑफ मोनोमर जेव्हा एकत्र येतात तेव्हाच पॉलिमर तयार होतं, म्हणूनच आपण त्याला पॉली म्हणजे मेनी पार्ट्स म्हणतो, पॉलिमर्स. आता हे काय झालं टेट्राफ्लुरोइथिलीन पॉलिमरायझेशन प्रोसेस. खाली ॲरोवर काय लिहिले तुम्हाला पेरॉक्साईड लिहिले, कारण ते पेरॉक्साईड काय रॅडिकल इनिशिएट करायचं काम करतं. जो फ्री रॅडिकल मेकॅनिझम आहे त्याच्यामध्ये हे ते रॅडिकल इनिशिएट करतं. मग हा तुमचा फक्त बॉन्ड ब्रेक होईल. हा बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर काय येतील सांगा मला, रॅडिकल इनिशिएटरनुसार इथे एक रॅडिकल तयार होईल, हा एक रॅडिकल तयार होईल. मग येणारा इनकमिंग जो तुमचा CF2 आहे, परत दुसरा तुम्ही ॲड काय करणार मॉलिक्यूल CF2 डबल बॉन्ड CF2, त्याच्यामध्ये पण बॉन्ड ब्रेक होईल, दोन रॅडिकल तयार होतील. मग त्यातला एक रॅडिकल इकडे जॉईन होतो. मग असं काय होतं सिंगल बॉन्डेड स्ट्रक्चर तयार होतं आणि तुम्हाला काय मिळतं तर टेफ्लॉन मिळतो, म्हणजे CF2 सिंगल बॉन्ड CF2 नंबर ऑफ टाइम्स N. हे काय झालं तुमचं पॉलिमर तयार झालं. मग हे जे पॉलिमर ही त्यांची रिॲक्शन आहे, जनरल रिॲक्शन पण विचारू शकतात 1 मार्कसाठी. राईट द रिॲक्शन किंवा पॉलिमरायझेशन रिॲक्शन. पॉलिमरायझेशन म्हणजे द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ पॉलिमर. पॉलिमरायझेशन म्हणजेच काय असतं तर प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ पॉलिमर. ज्या प्रोसेसमध्ये पॉलिमर तयार होतं त्या प्रोसेसला म्हणतो आपण पॉलिमरायझेशन प्रोसेस. असा क्वेश्चन येऊ शकतो तुम्हाला. राईट द पॉलिमरायझेशन रिॲक्शन फॉर टेफ्लॉन, फॉर पॉलिथिन. ज्या आधी पॉलिथिनची बघितली तशी दोन्हीला पण कसंही क्वेश्चन विचारू शकतात. मग आता ह्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत बघा टेफ्लॉनच्या. टेफ्लॉन इज अ टफ
केमिकली इनर्ट, रेझिस्टंट टू हीट आणि अटॅक बाय करोजिव्ह रिएजंट. काय काय तर लक्षात येईल. टफ एक आहे, केमिकली इनर्ट आणि रेझिस्टंट टू हीट. आता हीटला रेझिस्टंट असतं म्हणूनच ते कुकिंग युटेन्सिलमध्ये यूज करतात. रेझिस्टन्स टू हीट आणि अटॅक बाय करोजिव्ह रिएजंट. आता करोजिव्ह रिएजंट, करोजिव्ह म्हणजे आता जे गंजतं आपण म्हणतो त्याला आपण काय असतं, रेझिस्टन्स असतं, म्हणजे त्याला विरोध करतं ते, त्याच्यात काही इफेक्ट होत नाही टेम्परेचरचा किंवा करोजिव्ह जे एलिमेंट्स असतील त्याच्यावर काही इफेक्ट होत नाही. हे त्याच्या काय प्रॉपर्टीज आहेत. आणि लास्ट आता काय बघूया तर त्याचे युजेस. आता टेफ्लॉनमध्ये जो CF बॉन्ड असतो, म्हणजे CF आपण लिहितो सिंगल बॉन्ड CF आणि स्क्वेअर काढून खाली N, म्हणजे पॉलिमर ते प्रिपेअर होतं. पॉलिटेट्राफ्लुरोइथिलीन किंवा टेफ्लॉन जे तयार होताना त्याच्यामध्ये जो CF बॉन्ड असतो तो काय असतो, व्हेरी डिफिकल्ट टू हार्ड किंवा टू ब्रेक. तो एकदम हार्ड बॉन्ड असतो, एकदम स्ट्रॉंग बॉन्ड असतो, त्यामुळे ते तुम्हाला ब्रेक करायला खूप वेळ लागतो किंवा हार्ड जातं, ते डिफिकल्ट असतं. इझिली काय होत नाही, ते ब्रेक होत नाही. व्हेरी डिफिकल्ट टू ब्रेक अँड रिमेन्स अनअफेक्टेड बाय करोजिव्ह अल्कली अँड ऑर्गॅनिक सॉल्वंट. आणि करोजिव्ह जे अल्कली असतील, म्हणजे अल्कली किंवा ऑर्गॅनिक सॉल्वंटवरचं त्याचा काही इफेक्ट होत नाही, ते आहे तसेच राहतात. त्यामुळे याच्या प्रॉपर्टीमध्ये टफ वगैरे तुम्ही लिहू शकता. तर लास्ट पॉईंट आहे ह्याच्यातला बघा, युजेस. तर युजेस मागासपासून मी सांगितलेच, नॉनस्टिक कुकिंग पॅन्स किंवा किचन वेअर्स वगैरे बनवण्यासाठी याचा काय होतो, यूज होतो. टेफ्लॉन इज युज्ड इन मेकिंग नॉनस्टिक कुकवेअर आहे बघा युजेस. हा एक युजेस लिहिला तरी चालतो तिथं. टेफ्लॉन किंवा पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन, नावं लक्षात ठेवा व्यवस्थित, कन्फ्यूज व्हायचं नाही. ते त्याचं केमिकल नेम आहे, हे कमर्शियल नेम आहे टेफ्लॉन. टेफ्लॉन और पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन इज युज्ड इन मेकिंग नॉनस्टिक कुकवेअर्स. इथे दाखवलेत बघा नॉनस्टिक कुकवेअर्स आहेत का, दिसत आहेत का बघा इथे. हे काय झाले, नॉनस्टिक कुकवेअर्स. त्याच्यानंतर ऑइल सील्स, ऑइलचे जे सील्स असतील ते प्रिपेअर करण्यासाठी किंवा गॅसकेट्स. आता हे बघा गॅसवरची जी ते स्टीलचे भांडी असतात बघा, ते पण प्रिपेअर करण्यासाठी किंवा त्याच्यावरती दुसरं पण असतं त्याला काय म्हणतात, गॅसकेट्स. ते प्रिपेअर करण्यासाठी पण ह्याचा टेफ्लॉनचा यूज होतो. तिथं टेफ्लॉन यूज केलं जातं. किंवा नॉनस्टिक कुकिंग वेअर्स ते प्रिपेअर करण्यासाठी टेफ्लॉनचा यूज होतो. याचा क्वेश्चन पडतो तुम्हाला. टेफ्लॉनचे एक तर रिॲक्शन तर पडते किंवा युजेस तर पडतात. शक्यतो प्रॉपर्टीवर क्वेश्चन नसतो तरी पण प्रॉपर्टी लिहिता येतं तुम्हाला. हार्ड किंवा त्याच्यात तो बॉन्ड आपण इझिली ब्रेक करू शकत नाही, त्याला प्रॉपर्टी असतं, हीट रेजिस्टंट असतं, केमिकलचा अटॅक होत नाही त्याच्यावर. सगळ्या पॉलिमर्स असेच असतात, तेच सेम येत राहतं. तेवढंच लक्षात ठेवा. आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. राहिलेले जे पॉलिमर्स आहेत अजून बघायचे आहेत आपल्याला भरपूर पॉलिमर्स, ते पॉलिमर्स आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया.